पडताल की नीट उभा राहा. अहो ऐकलेत का मामांजी आज पण पिऊन आल्यात. वैताग आणलाय नुसता. नको नको केलाय. एकतर ती तरी राहतील नाही तर आम्ही तरी राहू. सोसायटीमध्ये तर तोंड दाखवायची अजिबात जागाच ठेवली नाही कुठं. वैताग आलाय नुसता. काय करायचं आता? बाप आहे म्हणून काय बोलता येत नाही, हात पण उचलता येत नाही. काय नाही आता भरपूर झाला का काय असेल ते एकदाच मिठा